बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे। गेवराई तालुक्यातील काजळवाडी इथं नदीला अचानक पाणी वाढलं तर पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून जाता जाता शेतकरी बचावलेला आहे। बीडच्या गेवराईमध्ये पाण्यामध्ये वाहून जाता जाता शेतकरी बचावलेला आहे। बीडमध्ये ही घटना घडली। बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे नदीला पाणी वाढलं। काजळवाडी इथं नदीला अचानक पाणी वाढलं, त्यामध्ये शेतकरी वाहून जात होता, मात्र वाहून जाता जाता शेतकरी बचावलेला आहे। त्या संदर्भातले हे दृश्य सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे। शेतकरी वाहून जाता जाता बचावलेला आहे, त्याचे ही थरारक दृश्य धारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतो। नदीला अचानकपणे पाणी वाढलं, ती नदी पार करण्याचा हा शेतकरी प्रयत्न करत होता आणि त्यानंतर नदीच्या प्रवाहामध्ये हा शेतकरी वाहून जात होता, तो थोडक्यात बचावलेला सुद्धा आहे।